कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम. रामाविण जीव व्याकुळ होतो, रामाविण जीव व्याकुळ होतो, सुचत नाही कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम. रामाविण मद तैल पडेना, नाही जीवासी आराम, आराम. रामाविण मद तैल पडेना, नाही जीवासी आराम. एका जनार्दनी पाहुनी डोळा, एका जनार्दनी पाहुनी डोळा, स्वरूप तुझे घनश्याम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम. रामाविण जीव व्याकुळ होतो, रामाविण जीव व्याकुळ होतो, सुचत नाही कसा मला टाकून गेला राम, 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 कसा मला टाकून गेला राम. जय राम श्री राम जय राम रमा रमणं
विद्याधिराजतीर्थ जय जय गोकर्णमठाधीश जय जय गोकर्णमठाधीश पद्मनाभाले शिष्य इंदिरातीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ पद्मनाभाले शिष्य इंदिरातीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ कमलनाथाले शिष्य द्वारका तीर्थ द्वारकनाथांगेले विद्याधिराजतीर्थ जय जय गोकर्णमठाधीश जय जय गोकर्णमठाधीश कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी संस्कृत साहित्य उत्तम पंडित संस्कृत साहित्य उत्तम पंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित जय जय गोकर्णमठाधीश जय जय गोकर्णमठाधीश
स्पर्धगाळी कुशामती नैचे तेची रांतू रघुरामचंद्रू श्री विठ्ठलु मठांतू स्पर्धगाळी कुशामती नैचे तेची रांतू रघुरामचंद्रू श्री विठ्ठलु मठांतू विद्याधिराजाले नित्य पूजने तू संत श्रीनिवासू सारस्वत उन्नतींतु जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश स्पर्धगाळी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश. यतिवरा जय विद्याधिराजतनया जय विद्याधीश यतिवरा जय मध्वयति कुलशेखरा जय मध्वयति कुलशेखरा जय गौड सारस्वत मन्दारा जय गौड सारस्वत मन्दारा जय विद्याधिराजतनया जय विद्याधीश यतिवरा नित्यमन भक्तजन उद्धारा नित्यमन भक्तजन उद्धारा हरि सर्वोत्तम गुणशर्करा हरि सर्वोत्तम गुणशर्करा वायुजीवोत्तम हा प्रसादा वायुजीवोत्तम प्रसादा जय विद्याधिराजतनया जय विद्याधीश यतिवरा
जय विद्याधिराजतनया जय विद्याधीशयतिवरा जय मध्वयति कुलशेखरा जय गौड सारस्वतमन्दारा जय विद्याधिराजतनया जय विद्याधीशयतिवरा जय विद्याधीशयतिवरा जय विद्याधीशयतिवरा स्वामी भक्तवत्सला भारतीश मुख्य प्राणांतर्गत श्री लक्ष्मी वेंकटेश लक्ष्मीनारायण श्री गोपालकृष्ण देवा तू सन्निधानात प्रार्थन देवा तुला आशीर्वाद घेऊन येनो आजपर्यंत तुला एक विशेष नवीकृत देवस्थानक पुनर्प्रतिष्ठापन करत असले महोत्सव देवा परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वामीले परम उपस्थितींतो तुला सन्निधानांतु हे धार्मिक विधान या याज्ञिक विधान आगमोक्त रीतीनं प्रारंभ कर का म्हणून तुला सन्निधानांतु आम्ही सर्व 10 जन महाजन तशी वैदिक वृंद तशी समस्त गौड सारस्वत शिरसीचे पेंटचे सर्व लोक मिळून गेनो हे कार्याबद्दल तुला अनुज्ञा घेऊ का तुला आशीर्वाद घेऊन गेनो स्वामीला आशीर्वादानं हे कार्य प्रारंभ कर का म्हणून तुला पायमुळांतर बुगेनो 5 दिवसा कार्य प्रारंभ करत असा देवा हे कार्य अत्यंत चंद्रतीन देवाना चलो सुन देऊ का म्हणून बदल आयच्यान प्रारंभ जाऊन गेनो 16 तारीख पर्यंत हे कार्य आज कसं नाही कसा एक याज्ञिक विधान की त्याप्रमाणे 15 तारखे दिवस 9 जाऊन 9:50 शुभ मुहूर्तारे तुगेले पुनर्प्रतिष्ठा विधान गर्भागारांतू गर्भगडींतो तुगेले पुनर्प्रवेश जाऊचस देवा त्या निमित्ताने हे कार्यांतो खंचे रीतीनं
ना विघ्न तोंदरे तापत्र या नाशीचे विशेष रीतीनं पावसानिमित्तानुरच्या पावस देवा खंयचे रीतीन तोंदर जाय नाशीचे उर्वरित हे कार्य तुगेला आशीर्वादान पळे हे 8 वर्ष पर्यंत वेळोवेळे आमकां कसं एक जाय नाशिल तसलं कार्य असल्यार बिचे तू एक तुगेला अनुग्रहान अत्यंत चंद्र रीतीन देवान चलोसून दिलं आसा निमित्तानं हे महा अनुष्ठान कार्य जे कसं एक गांतून घेतील देवा त्या प्रमाणे तुगेला आशीर्वादानं परमपूज्य स्वामी बिचे अनुग्रहान खंयचे रीतीन जाव का म्हण बदल तुगेले आम्ही निवेदन दवरलस देवा वेळोवेळे प्रत्येक तू सन्निधानान जाव तसले कृष्ण जन्माष्टमी समयारे अनंत पद्मनाभ व्रता समयार बिचे तुगेले पायमुळान तामगेल कार्य अत्यंत चंद्र रीतीन देवान चलोसून दिव का म्हण बदल तुगेले प्रार्थन दवरील देवा त्या प्रमाणे तुगेला आशीर्वादान पळे आयच्या दिवसाक हे शुभ मुहूर्तारे तुगेला अनुग्रहान आमगेले परमपूज्य स्वामीले उपस्थितीन तो आयच्यान प्रारंभ जावंक गेनो 16 तारीख पर्यंत जाव तसले महाअनुष्ठानाक तुवें नांदी तुगेले अनुग्रहान हे कार्य श्रीफल तांबूल दवर गेनो आम्ही कार्यकर्त्याक सन्मुख जाल्ले देवा निमित्तानं हे कार्यान तो आमगेले वैदिक परंदाल हाताना योग्य रीतीनं मंत्राचे खंयचे रीतीन कार्य आसा त्या प्रत्येक कार्य तुवेचे तुगेले अनुग्रहान तुगेले आशीर्वादान हे कार्य तुगेले पायमुळान रज करंगे देवा हे कार्यान तो हे वर्ष 8 वर्ष पर्यंत तुगेले हे देवस्थानान तू प्राकारान तू खंयचे एक आमगेले कार्यान तू मस्त लोक काम करंगे निमित्तानं कसं एक अशुचित्व तुका बालालयान थाण प्रतिष्ठ केले देवा हे एक चौकार्य आमगेल्या हाताना काही एक मस्त रीतीनं अशुचित्व जाल्ले देवा ते क्षमा पुनर्का ताका समजावून प्रायश्चित विधाना बद्दल बिचे देवा सन्निधानांत आम्ही प्रार्थना केले त्या प्रमाणे ताजी बिचे विधाना तुझ्या सन्निधानांत येऊ तसल दिवसांत आम्ही समर्पण करता देवा प्रतिनित्य हांगा जाव तसल कार्या निमित्तानं तुगेले बिंबांत बिचे कसं एक दोष प्राप्त जाल्ले असले ते दोषांत तुल्यान परिहार कर देवा तशीच 16 तारखे दिवस शतकलश स्नपना विधान निमित्तानं पुनः चैतन्य देवा सन्निधानांत अभिवृद्धी जाव का तुगेले पायमाळांत पळे गावांत परगावांत परदेशांत तुल्यान अनेक भक्तवृंद देवा तांगेले एक मनोभिष्ट कसं एक हे जन्मजन्मांतरान कसं एक केलेले तसले दोषा बद्दल बिचे तुगेले पायमुळांत प्रार्थना दवरता देवा ही प्रार्थना आजपर्यंत सत्य घडिल्लें आसा विशेष संतान प्रतिबंधक दोष आशिल्ले तसले लोक तुगेले पायमुळांत येतात देवा आमकां संतानाच्या वंशाची अभिवृद्धी जाव का म्हण बद्दल तुगेले प्रार्थना केले कडे ही प्रार्थना 100% तुगेले अनुग्रहान पळा 100% तुगेले आशीर्वादान तांक सर्वांक तुवें एक अनुग्रह केल्लो आसा मुखारसून बी पळय हे कार्य मुखारसून तुगेले सन्निधानान तो प्रार्थना करगेनो विशेष रीतीनं आमगेले पुनर्प्रतिष्ठा विधान जाल्ले निमित्तानं तुवें तुगेले स्थानान तू गर्भागारान गर्भकुडीन तो वचून देवसंध्या मंडपाचे गर्भकुडीन तो तुगेले मुखमंडपान तो तुगेले विराजमान जावन तुगेले भव्य दिव्य दर्शना तुगेले घेतील मात्रान आमगेले जन्मजन्मांतराच कसं एक दुष्कृत असले रे ते दोष दोष असले ते संपूर्ण दोषांत तुल्यान मुक्त कर देवा मुखारसून आमगेल्या हातान खंयचे रीतीन एक सेवेचे पंचपर्व आदी कार्य व्यवस्थित रीतीन देवान चलोसून दिवंक गेनो एक मुखावेल दिवसांत तुगेल्या आशीर्वादान सर्व महाजनांक बऱ्यापण कंदी देवा हे कार्यात पळय मस्त लोकांना हातभार लायले आसा अनेक संख्ये लोकांक तांगेले कसले कष्ट निवृत्ती बदल उर्जा फवसा कसले बदल तुगेले पायमुळान प्रार्थना कर गेनो आमगेले मनोरथ प्राप्त दिव का म्हळे बदल प्रार्थना दवरलेस देवा ही प्रार्थना सत्य घडवून दी देवा जशी सर्व रीतीनं आमगेले आडळित मंडळे नवीकरण मंडळे मातृमंडळे युवक मंडळे सर्वांक पळय तुवें एकचित्त एक मन ऐकमत्यत्वादी प्राप्त करून घेनो सर्व ही कार्य देवाल पायमुळान समर्पण करत असले एकनिष्ठा देवान प्राप्त करून दिवंक घेनो येव तसल दिवसांत तू महासत्र महा अन्नप्रदान अन्नदान आदी संतर्पण कार्य देवा खंयचे रीतीनं तोंदर जायनाशी तुगेले आशीर्वादान करता हे कार्य व्यवस्थित रीतीन देवान चलोसून दिल तसले कीर्ते तुगेले पायमुळान रोज कर घेनो तुगेले आशीर्वादान हे कार्य तुवेंच अनुग्रह केलो आनी तशी परमपूज्य स्वामी बिचे आशीर्वादान आमकां अत्यंत फुला प्रमाण हे कार्य तुगेले अनुग्रहान जालें अशें म्हण सन्निधानांक कीर्ती काणगे देवा सर्वांक बऱ्यापण करा खंयचे रीतीन हंतो दोष प्राप्त जायनाशीचे खंयचे रीतीन आमकां त्रास जायनाशी रक्षण जावंक घेनो तुगेले हे कार्य तुवेंच आमकां फाटबलांत राब घेनो तुगेले मार्गदर्शनान तुवें आपोवन गेले तसले एका वाटेर आमी वता तसले एक सर्व कार्य तुगेले पायमुळान अर्पण करून हे कार्य चंद्र रीतीन चलोसून दी देवा दय कर प्रभो स्वामी भक्तवत्सला रक्षण कर बर कर देवा ओम देवी देवा
Like I said, band, signed up band tension వచ్చేది ಮತ್ತೆ ಇನ್ನು ಇಶ್ಯೂಸ್ ಘಾಟವೇ ಇರ್ತದೆ ನಾನು ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಆಫೀಷಿಯಲ್ಸ್ ಆಗ್ತಾನೆ ಇವೆಲ್ಲ కానీ ಏನು ಇಶ್ಯೂಸ್ जरा మేము ತೋಡ್ ಹಾಡಿಲ್ಲ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಅಂತ ಹಾಡಿಲ್ಲ ಅಂತೂ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಆಂಜಲಲ್ಲಿ ಪೊಲೀಸ್ ಗ್ರೇಡ್ 800 पर्यंत 1600 पर्यंत किती 1500 तेवढे शायनिंग చేసుకుంటారు 1500 बाकी वो कमी 800 पॉलिशिंग बाकी 10 किलो करून 800 ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ब्राह्मणेभ्यो नमो नमः आचम्य। ओम श्री नारायणाय नमः। ओम श्री माधवाय नमः। ओम गोविंदाय नमः। विष्णवे नमः। मधुसूदनाय नमः। त्रिविक्रमाय नमः। वामनाय नमः। मनाभाय नमः। दामोदराय नमः। प्रद्युम्नाय नमः। निरुद्धाय नमः। पुरुषोत्तमाय नमः। दोक्षजाय नमः। नारसिंहाय नमः। इंद्राय नमः। हरोहि नमः। श्रीकृष्णाय नमः। दन्दे विदोदं ब्रह्मणात् प्रपुरगात्राणि परेश्वराः अदाप्नामुपाश्रेश्रुता सहितवहन्तात् सद्माशत इति पवित्रं धृत्वा प्रणवस्य परमेश्वरस्य परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः। ओम सत्यं तत्सौम्यं भर्गो देवस्य धियो यो नः प्रचोदयात्। मापो ज्योतिरसोमृतं गणाधिपतये नमः। ओम सुमुखाशैकदन्ताय जगपलोककर्णकः लम्बोदरशेतृणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि यः पठेच्छृणुयादपि विद्यारम्भे विवाहेन प्रवेशे निर्गमेतरा संग्रामे संकटे चैव विघ्नस्य सृजनाय शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्ते। लक्ष्मीनारायणं वन्दे तद्भक्तप्रभुभ्यः।
श्रीमदानंद तीर्थ गुरुस्वजनमाम्यहं वेदे रामायणे चैव पुराणे भारते तथा आदावन्दे च मध्ये च विष्णु सर्वत्र गीते सर्वविघ्न प्रशमनं सर्वसिद्धिकरं परं सर्वजीव प्रणेतारं वन्दे विजयदम्बरिं अभीष्टार्थ सिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वपार्थो धनभद्रः श्रीर्यो भूते ध्रुवाणि त्रिमन्त्रमम सर्वेश्वरप्रकारे श्रीभुवनेश्वराः देवाः दिशन्न सिद्धिं ब्रह्मेशान् जनार्दनाः ब्रह्मा सरस्वतीभ्यः नमः वायुभारतीभ्यः नमः उमामहेश्वराभ्यः नमः श्रीपुराभ्यः नमः मातापितृभ्यः नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः आराध्यदेवताभ्यो नमः देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। प्रारब्ध कार्यं निर्विघ्नं अस्तु इति भवन्तो ब्रुवन्तु। शुभं शोभनम् अस्तु इति भवन्तो ब्रुवन्तु। ज्ञाने कर्म यत्किञ्चिन्नापि वैदिकलौकिके न निषेधविधि विष्णुतवदासो स्मृते ब्रह्माण्ड गुरुवत्साक्षादिष्टमिन्द्रियपति आचार्य श्रीमदाचार्य सन्तु मे जन्म। श्रीरामकृष्ण गोविंद गोविंद श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञां प्रवर्तमानेऽस्मिन् ब्रह्माण्डे भूर्लोके जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे परशुरामा क्षेत्रे सह्याव्रते नैमिषारण्यदण्डकारण्य गौतमाश्रम गोदावर्याः दक्षिणे तीरे ब्रह्मणस्य द्वितीय प्रार्थे श्री वैवस्वत मन्त्राष्टाम्यं शतमे युग चतुष्कत्र प्रथम चरणे आधारे वर्तमाने व्यवहारिके क्रोधि नामा संवत्सरे दक्षिणायने हेमन्त ऋतौ मार्गशीर्षमासे शुक्लपक्षे त्रयोदश्यां तिथौ भृगुवासरे भरणे नित्य नक्षत्रे मेषस्थिते श्री चंद्रे ज्येष्ठा महानक्षत्रे वृश्चिकस्थिते श्री सूर्य रोहिणी नक्षत्र वृषभस्थिते श्री देवगुरौ श्रवणा नक्षत्र मकरस्थिते श्री शुक्रे शतनारकानुकुम्भस्थे शनैश्वरे वृश्चिकस्थे बुधे शेषे शुक्रहेषु यथा यथा राशिस्थानस्थितो शिवनामा योगे कमलवाकर्ण एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ श्रीमन्मध्वाचार्याणां कमलमध्ये क्षीराब्दिशायी श्री विष्णुप्रेर्मणा अद्य आरभ्य चतुर्दिन पर्यन्तं करिष्यमाण अस्मत् इष्टदेवता पुनः प्रतिष्ठा विधान यज्ञ तथा संकल्पित हवन विधान कर्मणि च यजमानत्वेन नियोजितः अहं मैत्रावृण भरद्वसु इति श्रीरषि प्रवर अन्वित वसिष्ठ गोत्रे उत्पन्नः नामगे विवेकानंद श्री वरीन्द्र शर्मा अहम् अस्माकं जीर्ण उद्धृत प्रासादे अस्मत् परिवार देवता श्री सपरिवार श्री गोपालकृष्ण देवस्य पुनः प्रतिष्ठा शिखरकलश प्रतिष्ठा विधानजन्य फल अपुनर्भव नित्य सुख रूप सालोक्यादि चतुर्विध मोक्ष फलावाप्ति कामाः तथा एतद् प्रासाद निर्माणे प्रतिष्ठादि विधाने च द्रव्य दानेन काय वाक मनोभिः सहाय्य कर्तॄणां तथा च प्रतिष्ठाप्यमान सपरिवार गोपालकृष्ण देवस्य चरण कमल आश्रित भजकानां सेवकानां ब्रह्म क्षत्रिय विट शूद्राणां सर्वेषां सपरिवाराणां सकुटुम्बानां निखिल पाप क्षयपूर्वकं सपरिवार अस्मत् इष्टदेवतायाः पूर्ण
कृपा दृष्टि वशेन परम अनुग्रहेण च समस्त भजकानां यह जन्मनि जन्मांतरे च जानतः अजानतः वा वाक मन काय संभावित महापातक उपपातकादि पातकानां दोष परिहार पूर्वकम आध्यात्मिक आधिदैविक आधिभौतिक तापत्रय निरसन पूर्वकम चराचरस्य अस्य विश्वस्य उत्कर्ष अपकर्ष कारक सूचकानां सूर्यादि नवग्रहाणां दशा अंतर्दशा वशात् सूचित सूचयिष्यमाण सकल अरिष्ट नानाविध सकल रोगबाधा निरसनार्थम श्री देवता अनुग्रहेण कुलजन कुटुंबगत प्रासाद प्रांगण आवरणादि क्षेत्रगत सकल दुर्देवता भयनाशन पूर्वकम सर्वेषां सकल अभ्युदय धन धान्य सुख समृद्धि दीर्घायु आरोग्य आचंद्रार्क पुत्र पौत्रादि अखंड वंश अभिवृद्धि चतुर्विध पुण्य पुरुषार्थ सिद्ध्यर्थम गजाश्व रथ यंत्र यान भवनादि परमैश्वर्य प्राप्त्यर्थम प्रासाद बिंबादि गत वृक्षच्छेदन पाषाण भेदन न्यून अधिक पाषाण प्राणिवध आदि दोष निरासेन बिंबानां पूर्ण अखंड शाश्वत विशिष्ट कला सानिध्य सिद्ध्यर्थम प्रतिष्ठा यज्ञ कर्म कर्तॄणां यजमान आचार्य सदस्य ब्रह्म ऋत्विजादीनां सकल महाजनानां च सकल अभ्युदय अर्थम अद्यारभ्य चतुर्दिन पर्यन्तं करिष्यमाण प्रतिष्ठा यज्ञादि कर्मणि प्रथम दिन आरभ्य यागदीक्षा कंकणबंधन मंटप अंकुर मंटप प्रतिष्ठा ध्वज प्रतिष्ठा भेरी ताड़न प्रधान कुंडे अग्नि प्रतिष्ठा ग्रह यज्ञ वास्तु हवनम नूतन शिखर कलशस्य प्रतिमा तथा च नूतन प्रतिमायाः सप्ताधिवासनम विहित हवनम सुमुहूर्ते देवता प्रतिष्ठा शिखर कलश प्रतिष्ठा परिवार देवता प्रतिष्ठा महामंत्रादि हवनम रक्षात्रय मंत्र जप होम विधानम विशिष्ट कलाभिवृद्ध्यर्थम संपात कलश पुरस्सर कलाभिवृद्धि सपरिवार प्रधान देवता बिंबेशु विशिष्ट कला सानिध्य सिद्ध्या सकल ईश्वरी भाव संपन्नता प्राप्त्यर्थम तेन भजक जनैः करिष्यमाण व्यापार व्यवहारादि आदिषु निखिल विशिष्ट परिपूर्ण अखंड शाश्वत परम सुख अवाप्त्यर्थम प्रतिष्ठा यज्ञाख्यम कर्म करिष्ये। गणपतये नमः। ओम गणपतये नमः। भवानी
आरतिक्य महानिराजन दीपं समर्पयामि नरदे त्वत्क्रियते आत्रेयार्चनं सावसति प्रत्यगोत्रोत्पन्नं रामदासु जन्मानं ब्राह्मणं साधस्यन्त्वाम् अहं वृणे व्रतोऽस्मि यदा ज्ञानतः कर्म करिष्यामः वाचितामित्रां कमितिपकमिने गोत्रोत्पन्नं नारायण जन्मानं ब्राह्मणं मम साधस्यन्त्वाम् अहं वृणे आत्रेयार्चनं सावसति प्रत्यगोत्रोत्पन्नं मुकुंद शर्माणं ब्राह्मणं उपाचार्यत्वाम् अहं वृणे श्रीपाद भट्ट विचारकत्वाम् अहं वृणे दिनेश भट्ट उपद्रष्टारत्वाम् अहं वृणे आनंद भट्ट भार्गवत्यवन आपनुवान् औरजामदग्ने पञ्चमतमस्य गोत्रोत्पन्नम् आनंद शर्माणं ब्राह्मणं जपादि कर्मकर्तुं गाणपत्यं त्वाम् अहं वृणे ईशते गन्धः सुगन्धः इदां पुष्पार्पणमस्तु ओम युवास्वास्यं चतुर्भुजो तत्वाय नामे स्वः वरुणं मावायं भूर्भुवः स्वः वरुणं मावाहयामि तत्वायामि शिवोन्नतृडवृणावानिमिनुवः ओम तत्वायामे ब्रह्मणा नमानधराशासे रमानोहभुवः स्वरुणाय नमः ध्यायामि ओम भूर्भुवः स्वरुणाय नमः माल्यार्ति पुष्पाणि समर्पयामि ओम भूर्भुवः स्वः भूर्भुवस्वरुणाद्यं प्रोक्ष सत्यन्नवर्तेन परिषिध्यामि अमृतोपस्मपानाय स्वाहा ओम ज्ञानाय स्वाहा दानाय भूर्भुवः स्वः नाम समर्पयामि अवते हिडोवर्णनेन भगवान तेन श्री कुमार श्री वर्णतो मम मना शान्त्यर्थं दुर्दक्षेकाय पितृदेवाचार्य देवो भव ज्ञानमण्डलकमलमुकुलसदृशमञ्जलिमिश्रस्याधाय आशुर प्रार्थयते प्रार्थनाम् पुण्याहं दीर्घमायुरस्तु रवि कुमार भट्ट पांतो बहुदेजासु दीर्घमायुष्येष्ठशिषा श्री प्रवर्तने तमोम ओंकारमादिं कृत्वा गजो सामाशीर्वचम् मायोः भोजयायमानो भवन्तः शांतिरस्तु पुष्टिरस्तु पुत्र समृद्धिरस्तु धन धान्य समृद्धिरसे शतपदसक्रे सदैव देवं दुर्गा पांचल्य ओम अग्निपुरुषा विश्वे देवा प्रेतमिन्द्र रशेष नाम जात्यारा विदादे भारत कृपण भगवंताओ विघ्न विनायक वृंदा भगवान स्वामी महाधनद पत्नी अतः प्रभुनाथस्य कर्मणो विघ्नकर्ता शत्रवः पराभवयन् ध्यामिन्दु गौराणि ध्यामिन्दु पापानि ध्यामिन्दु विद्या शुभानि अहोरात्रे शिवे सकनां वेशनं यदा वै सूर्य उदेते नक्षत्रे नेते यावत् कृष्णदेवस्य पुनः प्रतिष्ठा विधानाख्यस्य कर्मणः श्रीये नमः ओम भूर्भुवः स्वः विजयाय नमः ओम भूर्भुवः स्वाहाय नमः ओम भूर्भुवः स्वः मातृभ्यो नमः ओम भूर्भुवः स्वः लोकमातृभ्यो नमः ओम भूर्भुवः स्वः धृत्यै नमः ओम भूर्भुवः स्वः पुष्ट्यै नमः ओम भूर्भुवः स्वः तुष्ट्यै नमः ओम भूर्भुवः स्वः ओम भूर्भुवः स्वः ब्राह्म्यै नमः ओम भूर्भुवः स्वः महेश्वर्यै नमः आयकाय नमः ओम भूर्भुवः स्वः दुर्गायै नमः ओम भूर्भुवः स्वः क्षेत्रपालाय नमः ओम भूर्भुवः स्वः वासोष्पतये नमः तदा सुमिन्द्रावृणा तदग्नेशयोरास्तेजमया वाचा शौंधव्यं तस्माद्यतिवे वसंतम गीतेसाठी गोपाळ देवस्थानाचे समस्त भाजन महाजन सर्वांक सर्वांतर्फेन प्रार्थना करता आसा 5 दिवसाक आमगेल्या देवस्थानाक म्हाका दिसता प्रथम जावं न्हू ಒಟ್ಟುलो आमगेले मालगडे हे एक तसं टीम आस पळया मदन भटमाम रामदास भटमाम नारायण भटमाम वेंकटेश भटमाम मुकुंद भटमाम भागवत हे प्रत्येक लोक दुसरे कडेन तांकां जबाबदारी वरतले
हे ज्या गोपाल कृष्णालय सन्निधानांतो ಒಟ್ಟು ಲೋಕಾಂಕ್ ಏಕ್ ಕಡೆನ್ ಖರ್ಚು ಜಾಗ ಬಳೆ ತೆಟ್ಟೆಕ ಮಾರ್ತಾನೆ ಥೈ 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 ಉರ್ತಾತೆ चला रे आमगेले कृष्णाल सन्निधानांतो आमगेले एक प्रार्थनेक आमगेले एक आमंत्रणाक तन्ने तंगेले काम सायडादवरनो आमगेले संगतीक हे कार्य चंदकन रीतीन चलोसून दिवू का म्हणगेनो जबाबदारीन आमगेले संगती येवन हे कार्य प्रारंभ करचे बदल तन्ने आयिल्ले सती आम्ही देवस्थानातर्फेन तुमका आदरातिथ्यांतो आमगेला तनक अनेक नवीन देवस्थान नवीन कार्य जाल्लें आसा राबच्याक करच्याक जाल तितले आमकां म्हळ्यार आयच्यान प्रथम दिवस हो मुखारसून एक पटी वेवस्था जाल्या नंतर ताका समजावून घेवन आमगे रूपरेश करचे येता पयले दिवस अशें आमी बालवाडी आशिल्ली देखून पयले दिवसाक आमगेले कसनेक नावच्या करच्यांतू आमी हे 2-4 दीस दोन आमी प्रयत्न पावता आसात की म्हळ्यार हे म्हळ्यार करंटाचे हे तेवटो ट्रिप जावचे उदक बेगीन हे जाता आसा क्षम करका फाल्या दिवसा दवरून घेनो जाल तितले आमी ताजे बद्दल काळजी घेता ती तुमगेले एक संपूर्ण सहाय्यान तुमगेले आशिर्वादान आमगेले गोपाल कृष्णालय एक महोत्सव अत्यंत वैभवार तुम्ही करून दिवं का म्हणून घेनो आमी देवस्थानातर्फेन ब्रह्मवृंदांक आमी प्रार्थना करता ती हे कार्य तुमगेले कार्य म्हणून घेनो तुम्ही आमकां समर्पण करता म्हणून घेनो आमी तुमगेले मागूंक येतात. कृष्णा हे धोड देव ना प्रत्यक्ष म्हळ्यार अनेक तरेचे ताणें तागेल्या हयातीन कार्यक्रम दाखयले आसा सान चेरडा धोन ओड मांतार जाव पर्यंत ताणें अनेक रितीन ताणें तागेले अद्भुत लीला दाखयले आसा. तुमी ते हे 4 दीस हे दिवसा भागवताचे पारायण देवा म्हणून तो करत आसा. असले हे परम पवित्र जावन आशिल्ले ते गोपाल कृष्णालय पुनः प्रतिष्ठा विधान आणि सुंदर जाप आमी नॉर्थ केंद्रांत तो भोवतेक खंय अशी आमी पळोवच्या मेळना. असले एक तुमी देवळ निर्माण केलें निर्माण करून बहु श्रम घेतलो 1-2 वर्षांनी जालें ना हे 7-8 वर्षांनी जालें तरीची सुंदर रितीन केलें ते आमकां भारी हे पळोवन खूश जाले आनी सर्व ब्राह्मण सांगताय तुमी हे प्रतिश्ठा विधानाक आमकां आमंत्रण दिलें ते आमकां अत्यंत खुशी जालें कित्याक म्हळ्यार हे अशी देवस्थान पळोवच्याक मेळना आनी आमी येवन हे देवस्थान पळयता म्हणून साध्य ना. तुमी आपयले आमी आयले देवा सेवेक आनी हे पळयले सर्व ब्राह्मण म्हणून आयले गेल्ले हजार गो देवाक सर्व लोक भारी खुशीन आनंद करतात. अशी एक रितीन तुमी एक निर्माण केलें हे हातून अनेक लोकांना हातभार लायिल्ले आसा एकलो दोगलो कळलो म्हूण न्ही हजारो लोकांना हात लायिल्ले आसा. सर्व रितीन देवा ते निरूपण जातलें आमी हे पुनः प्रतिष्ठा विधान तुमी स्वामी महाराजाले उपस्थितीन करत आसा. आनीक व्हड एक भाग्य रामदेव आयला वीर विठ्ठल आयला आनी स्वामी महाराज उपस्थित आसा आनी देवाला प्रतिष्ठा विधान जाता. आनी इतलें म्हळ्यार श्रेष्ठत्व दुसरं ना अशें तुमी बहुश्रम करून हे सर्व रितीन 4 दिवस आनी 2 दिवस 7 दिवस पर्यंत धार्मीक कार्य जे ठरयिल्लें आसा ठरयिल्लें हे सर्व काम आमी सर्व वैदिक बरे रितीन निर्वंचनेन बरे भाशेन हे सर्व रितीन काम करून जे कल्पोक्त फल आसा तुमगेले हे फॅमिली जे लोक खंय आसा तांकां सर्वांक हे पावत जावं तशें थोडे लोक केवच्या आयले थोडे केवच्या जाले ना अनेक रितीन तंत्र आसा कशेंय उरून तरी देवाला स्मरण केले कडेन तांकां सर्व रितीन बरें करून तुमगेल्या हाज्या ना विशेष रितीन सेवा परमात्म घेवो सर्व रितीन तुमकां संरक्षण करो तशें आमी हे 4 दिवसाचें काम बरे रितीन करून दिताय अशें म्हण सर्व ब्राह्मण सांगता. नमस्कार करा. यावतीर्वै देवता सर्वा वेदविधि ब्राह्मणे वसन्ति ब्राह्मणे वेदविद्ये दिवे श्रीलं कीर्तये देवता प्रियदाति.
नारायण मधुर जानवी संयुदे सर्व सौभाग्यदे विजयतां विनायमावाहं समर्पयामि द्रव्याणि समर्पयामि विनायमावादो पूजामि गंगायै यज्ञार्थं प्रणमाम्यहं ब्रह्मणा निर्वेदे देवी विष्णुना शंकरेण च पार्वत्या मे ग्रहाणार्घ्यं मया दत्तं सौभाग्यं च प्रयच्छ मे इत्यर्घ्यं दत्त्वा पादालकालपर्यन्तं तेजस्सुधामयीं ध्यात्वा
श्रीराम श्रीराम श्रीरामचन्द्र कृपालु भज मन हरण भव भयदारुणम् श्रीरामचन्द्र कृपालु भज मन हरण भव भयदारुणम् नवकञ्जलोचन कञ्जमुख करकञ्ज पदकञ्जारुणम् श्रीराम श्रीराम कन्दर्प अगणित अमित छवि नवनीलनीरद सुन्दरम् पटपीतमानः तडितरुचिशुचि नौमि जनकसुतावरम् श्रीरामचन्द्र कृपालु भज मन हरण भव भयदारुणम् श्रीराम
विद्याधिराजतीर्थाना करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪುಣ್ಯವರ್ಧನ ಪಾಪಹರಣ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ನರನಾರಾಯಣನ ತಲದಲ್ಲಿ ನರನಾರಾಯಣನ ತಲದಲ್ಲಿ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೆರೆವ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೆರೆವ ದಿವ್ಯ ಗುರುಗಳ ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ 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 ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ಕರದಿಂದ ಕುಶಾವತಿ ನದಿ ತೀರದಲ್ಲಿ ಉದಯವಾದ ಜ್ಞಾನದ ಕಡಲು ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ದಿವ್ಯ ಚರಣಕ್ಕೆ ನಮೋ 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 ರಾಮ ವಿಠಲ ಪಾದ ಕಮಲದಿ ರಂಗನಂದದಿ ಸದಾ ನಿರತ ಶಮದಮಾದಿಗಳ ಸಾಧನದಿಂದ ರಮಾವಲ್ಲಭನ ಭಕ್ತಿ ಪೂರ್ಣರ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ಇಂದಿರಾಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪ್ರದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದ್ವಾರಕಾನಾಥ ವಿದ್ಯೆಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಬುದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ವೇದಶಾ
ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳ ವಿನೋದಯತಿವರ ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳ ವಿನೋದಯತಿವರ ಕರುಣಿಸಲೆಮ್ಮ ಜ್ಞಾನವ ಕರುಣಿಸಲೆಮ್ಮ ಜ್ಞಾನವ ಸದಮಲ ಶುಭಗುಣ ರತುನಮಣಿ ಸದಮಲ ಶುಭಗುಣ ರತುನಮಣಿ ವೈರಾಗ್ಯ ನಿಧಿಯ ಪರಮಹಂಸರ ಹರಿಯ ಮಹಿಮೆಯ ತಿಳಿಸಲೆಂದು ಸಕಲ ಸಜ್ಜನರ ಸಲಹಿರೆಂದು ವಿಷ್ಣುದಾಸನು ಶರಣೆಂದು ಮಣಿದನು ಹರಿಗುರು ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪುಣ್ಯವರ್ಧನ ಪಾಪಹರಣ ಬಂದ ಕಳೆಯೋ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದ್ವಾರಕಾನಾಥ ವಿದ್ಯೆಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಬುದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಬಂದ ಕಳೆಯೋ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದ್ವಾರಕನಾಥ ವಿದ್ಯೆಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ विद्याधिराजतीर्थाना करकञ्जसमुद्भवम् विद्याधिराजतीर्थाना करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा
श्रितजन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा प्रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश कृपा सागरा कृपा सागरा कृपा सागरा विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या सद्विद्येयो योगिवर्या सद्विद्येयो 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 योगिवर्या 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 विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या सज्जन सखा वीर विठ्ठलना भजका सज्जन सखा वीर विठ्ठलना भजका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका अंजनी सुतपदा संतताचका अंजनी
तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या ನೀಡುತ್ತಾ ಭೂಸುರನಾಥ ವಿರಕ್ತಿಯ ಬೆಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ ಯುಕ್ತಿಯ ನೀಡುತ್ತಾ ಭೂಸುರನಾಥ ವಿರಕ್ತಿಯ ಬೆಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಮುಕ್ತಿಯ ಪಥದಲ್ಲಿ ನಡೆಸು ಪುನೀತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ಸದಾ ಹರಿ ನಾಮವ ನೆನೆವ ಮುನೀಂದ್ರ ಸದಾ ಹರಿ ನಾಮವ ನೆನೆವ ಮುನೀಂದ್ರ ನಂದ ತೀರ್ಥ ಸುತ ವರದೇಶಿಕೇಂದ್ರ ನಂದ ತೀರ್ಥ ಸುತ ವರದೇಶಿಕೇಂದ್ರ ನಾದವೇದರತ ಸದ್ಗುಣ ಸಾಂದ್ರ ಸಾಂದ್ರ ಮೋದ ವಿಠಲನ ದಯತಿ ಗಣಚಂದ್ರ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ಸದ್ವಿದ್ಯೆಯೋ ಯೋಗಿವರ್ಯ ಸದ್ವಿದ್ಯೆಯೋ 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 ಯೋಗಿವರ್ಯ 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 ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी गुलाल उधळून नगर रंगले गुलाल उधळून नगर रंगले
गुढ्या तोरणे घरोघरी घरोघरी प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी आला राजा अयोध्येचा अयोध्येचा सणा शिंपला प्राजक्ताचा सनई गाते मंजूळ गाणी आरती ओवाळती नारी प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी श्रीरामाचा गजर होऊनी पावन त्रिभुवन झुकते चरणी भक्त रंगले गुणी गायनी भक्त रंगले गुणी गायनी भक्ती योगाची ललकारी ललकारी प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी विजय पताका श्रीरामाची विजय पताका श्रीरामाची श्रीरामाची विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी
जय राम श्रीराम जय राम रमा रमणं शमनं भव तापभयाकुल पाहि जनं जय राम रमा रमणं शमनं भव तापभयाकुल पाहि जनं महिमण्डल मण्डन चारुतरं धृत सायक चाप निषङ्गवरं जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम मुनिमानस पंकज भृंग भजे रघुवीर महारण धीर अजय मुनिमानस पंकज भृंग भजे रघुवीर महारण धीर अजय तव नाम जपामि नमामि हरि भव रोग महामद मानरी जय राम श्रीराम जय जय राम जय गुणशील कृपा परमायतनं प्रणमामि निरन्तर श्रीरमणं रघुनन्द निकन्दय द्वन्द्वघनं महिपाल विलोकय दीनजनं जय राम जय जय राम श्रीराम जय जय राम जय राम जय जय राम जय राम जय जय राम जय राम जय जय राम श्रीराम जय जय राम जय राम जय जय राम श्रीराम जय जय राम जय राम जय जय राम श्रीराम जय जय राम जय जय गोकर्णमठाधीश जय जय गोकर्णमठाधीश पर्तगाणि जीवोत्तमतीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराजतीर्थ जय जय गोकर्णमठा
गोकर्णमठाधीश पद्मनाभाले शिष्य इंदिरातीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ पद्मनाभाले शिष्य इंदिरातीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ कमलनाथाले शिष्य द्वारका तीर्थ द्वारकनाथांगेले विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्णमठाधीश जय जय गोकर्णमठाधीश इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी संस्कृत साहित्य उत्तम पंडित संस्कृत साहित्य उत्तम पंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित जय जय गोकर्णमठाधीश जय जय गोकर्णमठाधीश
ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಸ್ಮರಿಸಿರೋ ಕಂಸಾರಿ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಸ್ಮರಿಸಿರೋ ಹೀಗಿರಬೇಕು ಸಂಸಾರ ಹೀಗೆ ಬರೆದಿದರು ಪ್ರಾಚೀನ ಹೀಗೆ ಬರೆದಿದರು ಪ್ರಾಚೀನ ಆಡುವ ಮಕ್ಕಳು
आज भिक्षेकार कोण आसाची तांगे नांव सांगता आमी त्या लोकांक थंय घेवन आमी महाराजाले प्रसाद घेवतात ताजे नंतर हस्तोदर घेवन आनी हांगा राखता मागीर मागणी करता नांव सांगता हांव श्री सुधाकर कामत श्री विवेकानंद कामत श्री संतोष कामत संतोष पंडित नरसिंह बारको आदर्श धाकप्पा राजेश धाकप्पा राधाकृष्ण माडगेरी आणि दीपा आणि तशीच रामचंद्र कामत लोकांना हांगा मुखार येवकार तशेंच संध्या रमेश सुरेकर सहना आचार्य सुदर्शन आचार्य तशेंच व्यंकटेश शानबाग निशांत माडगेरी यागेश धाकप्पा उमेश विनायक नवलकर आणि नागेश कामत हे इतके लोकांना दैवत घेऊन स्वामी महाराजाले दिले असलेले प्रसाद घेवका त्याच्यानंतर हांगा बसलेला बनव असतो तर वचता त्यांनी अनेक पण सांगता तिथे लोकांनी येता सुधाकर कामत विवेकानंद कामत संतोष पंडित नरसिंह बारको आदर्श धाकप्पा राजेश धाकप्पा राधाकृष्ण माडगेरी श्रीमती दीपा आणि प्रशांत नायक दीपक देसाई रामचंद्र कामत आणि अनावते ही लोकांना दैवत लैला असतात तसेच संध्या रमेश सुरेकर आणि सहना सुदर्शन आचार्य व्यंकटेश शानबाग निशांत माडगेरी जागेश धाकप्पा आणि ऋषी धार्मिकर उमेश विनायक सुंचाळकर आणि नागेश कामत हे लोकांना लैनारे घेऊन दैवत प्रसाद घेवतात आणि हस्तोदर घेऊन त्यांनी आणि नंतर हवामान सेवे कोण केला का हे भिक्षेकारानंतर त्यांनी घेवतात पण गडबडी करणे शांत रीतीनं जल्लाईनं लाईनीने घेवता म्हणजे मागणी करतात भिक्षेकारानंतर हवामान सेवे कोण बांधलेली त्यांनी घेवतात पण गडबड करण्यासाठी व्यवस्था बरी केली असा लाईना बांधून जल्लाई करून का पुन्हा तरी करणं प्रमोद कामत गोपाल श्रीनिवास प्रभु सरोजनी विठ्ठल शानबाग सरोजनी विठ्ठल शानबाग
ಅಲ್ಲಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿಯ विद्याधिराजतनया जय विद्याधीशयतिवरा जय विद्याधिराजतनया जय विद्याधीशयतिवरा जय मध्वयति कुलशेखरा जय मध्वयति कुलशेखरा जय गौड सारस्वत मन्दारा जय गौड सारस्वत मन्दारा जय विद्याधिराजतनया जय विद्याधीशयतिवरा
नित्यमन भक्तजन उद्धारा नित्यमन भक्तजन उद्धारा हरि सर्वोत्तम गुणशर्करा हरि सर्वोत्तम गुणशर्करा वायुजीवोत्तम हा प्रसादा वायुजीवोत्तम हा प्रसादा जय विद्याधिराजतनया जय विद्याधीशयतिवरा शमदमदया गुणपूर्णा शमदमदया गुणपूर्णा रामविठ्ठल गुणगणसागरा रामविठ्ठला रामविठ्ठल गुणगणसागरा गुरुचरणी नित्यमागणी गुरुचरणी नित्यमागणी विष्णुदास धन्य गुरुभक्तिनी विष्णुदास धन्य गुरुभक्तिनी जय विद्याधिराजतनया जय विद्याधीशयतिवरा जय मध्वयति कुलशेखरा जय गौड सारस्वत मन्दारा जय विद्याधिराजतनया जय विद्याधीशयतिवरा जय विद्याधीशयतिवरा जय विद्याधीशयतिवरा विद्याधिराजतीर्थाना करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪುಣ್ಯವರ್ಧನ ಪಾಪಹರಣ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ಬಂದ ಕಳೆಯೋ ಇಂದಿರಾಕಾಂತ ಸಾವಿರ ಫಲ ಕಮಲಾನಾಥ
ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ನರನಾರಾಯಣನ ತಲದಲ್ಲಿ ನರನಾರಾಯಣನ ತಲದಲ್ಲಿ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೆರೆವ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೆರೆವ ದಿವ್ಯ ಗುರುಗಳ ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ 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 ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ಕರದಿಂದ ಕುಶಾವತಿ ನದಿ ತೀರದಲ್ಲಿ ಉದಯವಾದ ಜ್ಞಾನದ ಕಡಲು ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ಬಂದ ಕಡೆಯೋ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದೊರಕಾನಾಥ ಚಿದ್ದಿಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಬುದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ದಿವ್ಯ ಚರಣಕ್ಕೆ ನಮೋ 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 ರಾಮ ವಿಠಲ ಪಾದ ಕಮಲದಿ ರಂಗನಂದದಿ ಸದಾ ನಿರತ ಶಮದಮಾದಿಗಳ ಸಾಧನದಿಂದ ರಮಾವಲ್ಲಭನ ಭಕ್ತಿ ಪೂರ್ಣರ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ಬಂದ ಕಡೆಯೋ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದೊರಕಾನಾಥ ವಿದ್ಯೆಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಬುದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳ ವಿನೋದಯತಿವರ ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳ ವಿನೋದಯತಿವರ ಕರುಣಿಸಲೆಮ್ಮ ಜ್ಞಾನವ ಕರುಣಿಸಲೆಮ್ಮ ಜ್ಞಾನವ ಸದಮಲ ಶುಭ ಗುಣ ರತುನಮಣಿ ಸದಮಲ ಶುಭ ಗುಣ ರತುನಮಣಿ ವೈರಾಗ್ಯ ನಿಧಿಯ ಪರಮಹಂಸರ ಹರಿಯ ಮಹಿಮೆಯ ತಿಳಿಸಲೆಂದು ಸಕಲ ಸಜ್ಜನರ ಸಲಹಿರೆಂದು ವಿಷ್ಣುದಾಸನು ಶರಣೆಂದು ಮಣಿದನು ಹರಿಗುರು ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ Swami
पशुपती रंजन राम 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 पाप विमोचन राम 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 पशुपती रंजन राम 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 पाप विमोचन राम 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 जय राम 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 जय राम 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 अनाथ रक्षक राम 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 आपद बांधव
विद्याधीशतीर्थ ज्ञानसूर्या विद्याधीशतीर्थ ज्ञानसूर्या सद्विद्ययैयो योगिवर्या सद्विद्ययैयो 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 योगिवर्या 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 विद्याधीशतीर्थ ज्ञानसूर्या विद्याधीशतीर्थ ज्ञानसूर्या सज्जन सखा वीर विठ्ठलना भजका सज्जन सखा वीर विठ्ठलना भजका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका अंजनी सुतपदा संतताचका अंजनी सुतपदा संतताचका कंजनाभप्रिय भक्तपोषका विद्याधीशतीर्थ ज्ञानसूर्या विद्याधीशतीर्थ ज्ञानसूर्या युक्तिया नीडुता भूसुरनाथ विरक्तिया बेಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ युक्तिया नीडुता भूसुरनाथ विरक्तिया बेಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಮುಕ್ತಿಯ ಪಥದಲ್ಲಿ ನಡೆಸು ಪುನೀತ ವಿದ್ಯಾಧೀಶತೀರ್ಥ ಜ್ಞಾನಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶತೀರ್ಥ ಜ್ಞಾನಸೂರ್ಯ सदा हरि नामवा नेनेवा मुनीन्द्र सदा हरि नामवा नेनेवा मुनीन्द्र नंदतीर्थ सुता वरदेशिकेन्द्र नंदतीर्थ सुता वरदेशिकेन्द्र नादवेदरत सद्गुण सान्द्र नादवेदरत सद्गुण सान्द्र मोद विठलन दयति गणचन्द्र विद्याधीशतीर्थ ज्ञानसूर्या विद्याधीशतीर्थ ज्ञानसूर्या सद्विद्ययैयो योगिवर्या सद्विद्ययैयो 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 योगिवर्या योगिवर्या योगिवर्या
सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधिराज तीर्थाना करकंज समुद्भवम् विद्याधिराज तीर्थाना करकंज समुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा आश्रित जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्या वेदी घोषतुन्नत्य गीत सहितो देवेश्वरस्याज्ञया सौसेव्यं सुमहोत्सवं भगवतो द्रष्टुं समागच्छतु अग्ने रुद्ररूपाय नमो वैश्वानराय च नमः संहाररूपाय जगज्जीवनमूर्तये अग्ने सप्तभुज प्रसन्नवदनो जिह्वादत्तप्त च ज्वालाकोटिविभूषितो जलतनुर्मेषाधिरूढ प्रभुः हेमाम्भोरुह शक्तितो मरयुतो देवेश्वरस्याज्ञया सम्प्रेक्षं सुमहोत्सवं भगवतो द्रष्टुं समायात्वरम् नमस्ते धर्मराजाय नमो वै वस्वताय च नमो यमाय देवाय नमस्ते सर्वसाक्षिणे आरूढो महिषासुरं भुजयुगे दण्डं च पाशं धरन् क्रुद्धालोकमयङ्गरोग्रनयन केशैश्चदीर्घैर्युतः भूतप्रेतगणाधिपो यमन्वपो देवेश्वरस्याज्ञया सम्प्रेक्षं सुमहोत्सवं भगवतो द्रष्टुं समायात्वरम् नमः शङ्कर भक्ताय दैत्येशाय यशस्विने नमस्ते राक्षसेन्द्राय महानिर्रतये नमः
सौवर्णो रक्तनेत तदनुचर्ति रक्तवत्रोदिभावो खड्गं खेटं दधान प्रहरण कलितस्यं राजाधिरूढा भीमे दानवराक्षसै च सहितो देवेश्वरस्याज्ञया सम्प्रेक्ष्यं तु महोत्सवं भगवतो द्रष्टुं समायात्वरम् नमो हिरण्यशृङ्गाय पाशहस्ताय धीमते नमः प्रदेशे नित्यं करुणाय महात्मने आरूढो बकरं सुपाशसहित कुन्देन्दुशङ्कोपमः केयूरै समलङ्कतश्च सहितो देव्या च देव्या तथा गङ्गया भेरीघोषसुतस्य गीतसहितो देवेश्वरश्चाज्ञया सम्प्रेक्ष्यं तु महोत्सवं भगवतो द्रष्टुं समायात्वरम् नमः समस्तदत्वाय जीवानां जीवनाय च प्राणादिनामभेदेन भिन्नरूपाय वायते आरूढो मृगवाहनं धृतगतो रत्नादिभिर्भूषितो धूम्राक्षो मरुताङ्गणेश सहितो देव्या च शान्त्यायुतः स्वर्गे मर्गे तरीक्षे त्रिभुवनसुनत प्राणवाक्योद्यवायो विष्णोराज्ञं दधानो द्रुतमिह भगवानेत्वरं उत्सवार्थम् नमः सोमाय सौम्याय चन्द्रायामृतमूर्तये भूषणाय च फालस्य जगदाघातकारिणे आरूढो हयवाहनं शशिधरो धामादिभिर्भूषितो गोक्षीराभतनुर्धनेश भरतो रत्नापरकुण्डली गन्धर्वो रगयक्षराक्षसऋतो देवेश्वरश्चाज्ञया संसेव्यं तु महोत्सवं भगवतो द्रष्टुं समायात्वरम् नमः शिवाय शान्ताय विशिष्टाय अष्टमूर्तये ईशानाय प्रकाशेश क्लेशनाशाय संभवे शुद्धस्वानिकसत्यमश्चकितश्चक्रादिविश्रेवितो रामान्ध्यर्पितमानसो मनोमयो मूर्त्यष्टकेनान्वितः उक्षारूढजिताकलापसहितो देवेश्वरश्चाज्ञया संसेव्यं तु महोत्सवं भगवतो द्रष्टुं समायात्वरम् देवानाग अप्सरसो यक्षा रक्षन्सि किन्नराः गन्धर्वा मुनयः सर्वे समागच्छन्तु सानुगाः निर्गत्य शमितैर्घोषे ब्राह्मणानामुद्य मङ्गलानि गुरुर्भूयात् द्विजाश्चान्यतथा स्तुति जगन्निर्माण संहार सत्यनुग्रह हेतवः देवानामीश्वरा देवा मङ्गलं प्रतिशन्तु नः विष्णुर्ब्रह्मा रुद्रस्य प्रदन्दश्चण्ड एव च गरुत्मान् प्रपश्चैते मङ्गलं प्रतिशन्तु नः इन्दो वन्य पितृपदे निरुद्रेश्वरुणस्तथा वायुकुबेर ईशानो मङ्गलं प्रतिशन्तु नः कुमुदाक्षस्य पुण्डरीकोऽथवामनः शङ्कुकर्ण स्वर्णनेत्र सोमुख सुप्रतिष्ठितः वेदेवा च दानवा सर्वे मङ्गलं प्रतिशन्तु नः वनजौ खर्वो रामो कृष्णो हयाननः बद्धो धन्वन्तरि कल्की मङ्गलं प्रतिशन्तु नः पुरुषो निर्दिष्टैव सिंहो नारायणोच्युतः अनिरुद्धो हरिकृष्णो मङ्गलं प्रतिशन्तु नः अष्टोत्तर सामर्ये श्रीविष्णो पार्षदोत्तमः तेजे जपासदा सर्वे मङ्गलं प्रतिशन्तु नः पूर्वस्वर्मुखालोका सागरा सहितोत्रयः अश्वत्थाद्या च सर्वो मङ्गलं प्रतिशन्तु नः अतलाद्या सप्तलोका विष्णुलोकपुरस्सराः सर्वादिश च सततं मङ्गलं प्रतिशन्तु नः वेदा ततोपनिषदः पुराणानि इतिहासकाः षडङ्गानि च शास्त्राणि मङ्गलं प्रतिशन्तु नः गंगा गोदावरी कृष्णा गोमती च सरस्वती कावेरी नर्मदा सिन्धुर्मङ्गलं प्रतिशन्तु नः आदित्य चन्द्रमा भौमो बुधो जीवत्सुः शनिः राहु केतुग्रः सर्वे मङ्गलं प्रतिशन्तु नः प्रभवाद्यावस्तवाद्य मेषाद्या राशयस्तथा चैत्रादिमासा पक्षौ च मङ्गलं प्रतिशन्तु नः दिव्या विद्येश्वरा सर्वे दिव्या च मानवाः यौ प्रतिमृन्तरिक्षस्था मङ्गलं प्रतिशन्तु नः धरो ध्रुव तथा सोमो आपो वायुस्तथा नलः प्रत्युषज प्रभासश्च मङ्गलं प्रतिशन्तु नः यज्ञाच पाकयज्ञाच पञ्चयज्ञाच तैव च एते सर्वे महायज्ञा मङ्गलं प्रतिशन्तु नः कुमाराश्च कुमार्यश्च गणेशाश्च विनायकाः सिद्धा यक्षाः किन्नराश्च मङ्गलं प्रतिशन्तु नः पृथव्याश्च सर्पश्च सर्वश्च निर्दिष्टा च एकपाद ऐर्बुद्ध्य पिनाकी च भूतनाथेश्वर तथा प्राणुर्भव कपाली च मङ्गलं प्रतिशन्तु नः सूर्यो ऋणश्च वेदागो भानुरिन्द्रोरविस्तथा नभस्ति च यमश्चैव स्वर्णरेता दिवाकरः मित्रो विष्णु द्वादशार्का मङ्गलं प्रतिशन्तु नः इंद्रो विष्णुर्वेधाता पूर्णापुष्टार्यमाभतः मित्रो वरुणपर्जन्यो सविता द्वादशो मनुः देवतादिशादित्या मङ्गलं प्रतिशन्तु नः ध्रुवद्पानोद्यमानर्को वन्यग्नो शोर्वसुर्धरः असवोष्टाविमे प्रोक्ता मङ्गलं प्रतिशन्तु नः अनेकपातैर्बुद्ध्यो पुत्रो वा मूर्षा कपिः महेशोरैवतो भीमो घोरतत्पुरुषो भवः एवमेकादश प्रोक्ता रुद्रा इच्छन्ति मङ्गलम् मृत्यो वसन्ततो दक्ष कामकावतुर्धरः गुरुरवा अर्धवश्च पुरुषसुतैव च त्रयोदश नमोतस्तो विश्वे देवा त्रयोदश तदैतेव प्रसन्नातो मङ्गलं प्रतिशन्तु नः सत्यो वसुर्कतो दक्ष कामकालोधनुर्धरः गुरुरवा अर्धवश्च विश्वे देवा दशस्मृताः इमे सदा विष्णुभक्त्या मङ्गलं प्रतिशन्तु नः यवग्रेत साग्रेत अर्वा वसुपरावतो कक्षीवान्नारदकुण्डे कुण्डो मङ्गलं प्रतिशन्तु नः उन्मुखी प्रमुखी चैव यक्षकर्तौ तथैव च सरलायुश्चेत्नवाहश्च मङ्गलं प्रतिशन्तु नः त्रयदशबीज महाकुर्य विरिञ्चाद एव च एकद्वित्रि समाख्याता मङ्गलं प्रतिशन्तु नः
कश्यपोत्रे भरद्वाजो विश्वामित्रोऽथो गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च मङ्गलं प्रदिशन्तु नः आवाहश्च विवाहश्च पूर्वः सोऽवस्तथा परिवाहो वश्चैते मङ्गलं प्रदिशन्तु नः वेदगेतुताभ्यासो वाल्मीकि सुहवस्तथा औरोसेयश्च शक्तिश्च तथा श्रीमान् पराशरः तैते दिव्यमुनयो मङ्गलं प्रदिशन्तु नः सर्वकर्मसमारम्भे कर्तव्यमेषु मङ्गलम् एवं कृते मनुष्याणां सिद्धये अत्यन्तं देवताः स्वहदीपणमोदङ्कय भैरीय जयघटिका पञ्चे मानकवाद्य मङ्गलं प्रदिशन्तु नः अथाकुलिहते दण्डासुराहते अन्यज्ञाप्य सञ्चैव वाद्यं पञ्चविधं मदम् प्रारम्भे Hawatsu niyo ito sila rin. Ano ka sa namin? Hindi, it's hard to work. ಮೇಲೆ ಬರ್ತಾರೆ. बाहेर होतात अशी बाहेर होती ಕ್ಯಾಮರಾ ಹಾಕ್ಲಿಕ್ಕೆ ಲೈವ್ ಅಂತ नमस्कार
कृष्णाय वासुदेवाय प्रेमात्मने प्रणतक्लेशाय गोविन्दाय नमो नमः। श्रीमते विनाशाय श्रीनिवासाय ते नमः। मनोजपं मार्गकल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं माता श्रीरामदूतं कृष्णां नमामि। पर्तगाणि जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठा पावसानिमित्तानं तुमचे श्री लक्ष्मण देवा Thank you.
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।
आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः वस्तु यस्य परिहाः कमलभो सोनर्वरुणानन्दः पौत्रश्चन्द्रविभूषः सुरगुरो येनश्चदयानः ब्रह्माण्डं वरमन्दिरं सुरगणा यस्य प्रभो सेवका सत्रैलोक्यकुटुम्बपालनपरा कुर्यात् सदा मङ्गलम् ॐ तदेव लग्नं श्रीरं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देवोत्तरामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्त नूतन जजस्तम्भ प्रतिष्ठा मुहूर्तमस्तु ॐ ब्रह्मा वायुगिरीश गरुडा देवेन्द्र कामो गुरुः चन्द्रार्कौ वरुणानलौ मनयमो विद्येश विघ्नेश्वरो आसत्यानिर्गणिर्दा परजन्यमित्रालयः सत्रीकासुरपुङ्गवा प्रतिदिनम् कुर्यात् सदा मङ्गलम् ॐ तदेव लग्नं श्रीरं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देवोत्तरामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्त नूतन ध्वजप्रतिष्ठा मुहूर्तस्तु मुहूर्तमस्तु आदित्यादि नवग्रहा शुभकरा मेषादयो राशयो नक्षत्राणि संयोगका चरितयः तद्देवता सद्गणाः आसादार्तवस्तदैव शिवरा सन्ध्यानुसारात्रयो सर्वे स्थावरजङ्गमा प्रतिदिनम् कुर्यात् सदा मङ्गलम् कस्तूरीतिलसंवदारणपटले वक्षस्थले कौस्तुभम् नासाग्रे मौक्तिकं करतले वेणुधरे कङ्कणम् सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितम् कण्ठे च मुक्तावली गोष्ठी परिवेशितो विजयते कुर्यात् सदा मङ्गलम् ध्यायेद्वेङ्कटनायकं करतले शङ्खं च चक्रं मुदा कान्ये वाणियुगे वरं कटितटे बिभ्राणकर्कच्छविम् एवं देवशिखामणिं श्रियमतो वक्षोददानं हरिं भूषालालमनेकरत्नखचितम् कुर्यात् सदा मङ्गलम् ॐ तदेव लग्नं श्रीरं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देवोत्तरामि ॐ तदेव लग्नं श्रीरं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देवोत्तरामि ॐ तदेव लग्नं श्रीरं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देवोत्तरामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्त नूतन प्रतिष्ठितमया वाचा सस्माद्येभिर्गुरैव पशून्नभते ग्रहाणैव नानाजिगमिषति ग्रहाणि पशूनां प्रतिष्ठा सुप्रतिष्ठितमस्तु
तोड़ मत जैसे खाली मात्र ते कांचे ते तोरा का माझी बदी तोरा मध्ये का काढवा यतिवरा जय मध्वयति कुलशेखरा जय मध्वयति कुलशेखरा जय गौड सारस्वत मन्दारा जय गौड सारस्वत मन्दारा जय विद्याधिराज तनया जय विद्याधीश यतिवरा
नमस्कारां समर्पयामि प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियेण नारायणाय समर्पितेन मुख्य प्राणान्तर्गतत्वेन अद्य प्रथमदिवसे श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम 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 उच्चरा जन्माचे सार्थक करा नाम स्मरणे मुनि जन तरले तारक मंत्र स्वरा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम हरि राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम
राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय
जय पताका श्रीरामाची झळकते अंबरी विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी गुलाल उधळून नगर रंगले गुलाल उधळून नगर रंगले भक्तगणाचे थवे सर्व कार्य महोत्सव जेव्हा अर्पण करता होता आहे कार्यांतन मंत्रांत तंत्रांत ज्ञानात अज्ञानात अजेरीतील लोक दोष जैनाशी रक्षण कर देवा तुला अनुग्रह तुम्ही दिल तसलं मार्गदर्शनात दिल अनुग्रहाना
तुगेले आशीर्वादाने हे कार्य चंद्रकिंचल सुंदनो मुखार सुंतो विराजमान जल तसले भव्य दिव्य मंदिरांतो पुनर्प्रतिष्ठा जल तसले देवान दर्शनान मात्राना जन्मजन्मांतरांत स्नेक अर्जित पापस्ते पाप क्षयी जल तसले संपूर्णिक अनुग्रह देवान देव कार्य उपाय म्हणून अनेक भक्त कोटी वृंद गावान प्रदेशात तुला नियोगनो पवतस देवा तंगलबे प्रयाण अत्यंत सुखप्रद प्रयाण जाव का देवा तू उपाय म्हणून त्योगनो अनेक विचिंतने सेवा विधान तुगे सन्निधानांतर पडलेले भागवताचे पारायण मी प्रारंभ केलो भागवताचे श्रवण की पारायणानिमित्तानं कचेरीतीनं कुटुंबांत तसेच तसले तसने एक दोषो तसने एक तत्संबंधांचे तसले पंचे संतानादि प्रतिबंधक दोषो तसने असलेले दोष निवृत्ती जामेन देवा सन्निधानांतो एक व्याधी कार्यानिमित्तान देवान संतुष्ट जाव का यज्ञ नारायण आशीर्वादानं मुखावसून योच दिवसात तसले कार्य फाल्या दिवसाका कला संकोच आदि कार्य अत्यंत समय देवान चंद्रकिंचल सुंदनो परमा दिवसाच्या कार्य आशीर्वाद चंद्रकिंचल सुंद देवा हे कार्य तुला उपाय म्हणून पडून सर्वांना बऱ्या पण कंचोलन दिले देवा चरण आपे ना तो काही बोले तर आपल्याला तुम्ही राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम
विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये